केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या भावनांची खेळू नये. शेतकरी संतापला की सत्ता बदल होतो हा आजवरचा इतिहास आहे. त्यामुळे केंद्राने इतर राज्यांप्रमाणे तेलंगणातल्या भात पिकाचीही हमी भावाने खरेदी करावी अशा शब्दात तेलंगणाचे मुख्यमंत्री आणि तेलंगणा राष्ट्र समितीचे सर्वेसर्वा के चंद्रशेखर राव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धारेवर धरले. येत्या 24 तासात मोदी सरकारनं आमची मागणी मान्य करावी अन्यथा देशभरात शेतकरी आंदोलन करू असा इशारा राव यांनी दिला आहे. रब्बी हंगामातल्या भात पिकाच्या खरेदीच्या मुद्द्यावरून TRS ने सोमवारी दिल्लीत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी बोलताना चंद्रशेखर राव यांनी केंद्र सरकारवर टीकास्त्र सोडलं. राज्यात आजमितीला 15 लाख टन परबॉइल्ड राईस खरेदीशिवाय पडू नये. भात पिकाच्या खरेदीवरून केंद्र सरकारनं नेहमीच संभ्रमाची भूमिका घेतली. केंद्र सरकारनं भात पिकाऐवजी अन्य पिकांकडे वळण्याचं आवाहन केलं. म्हणूनच शेतकऱ्यांनी इतर पिकांचा विचार केला तर आता केंद्रीय मंत्री राज्यातल्या शेतकऱ्यांना भात पिकाची लागवड करायचा सल्ला देऊन त्यांच्या खरेदीचा आग्रह राज्य सरकारकडे धरत असल्याचा आरोप राव यांनी केला आहे. आम्ही पहिल्यापासून या मुद्द्यावर केंद्र सरकारशी संवाद साधला. वेळोवेळी केंद्रीय मंत्र्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना हा मुद्दा समजावून सांगितला तरीही आम्ही पियुष गोयल यांच्याशी चर्चा केली नसल्याचा आरोप केला जातोय. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर गंभीर नसल्याचं हे लक्षण असल्याचा आरोपही राव यांनी केला आहे. केंद्र सरकारला कृषी क्षेत्र कॉर्पोरेटच्या घशात घालायचं आहे. भाजप शासित राज्य केंद्राला या षडयंत्रात सहकार्य करत आहे. जी राज्य केंद्र सरकारच्या या मनमानी कारभाराविरोधात उभी राहतात, आवाज उठवतात, त्यांच्या विरोधात केंद्र यंत्रणांचा गैरवापर केला जात असल्याचा घणाघाती आरोपही राव यांनी केला आहे. आमचे पंतप्रधान दिलगिरी व्यक्त करण्यात माहिर आहेत. निवडणुका जवळ आल्या की ते लगेच दिलगिरी व्यक्त करतात. 5 राज्यांच्या निवडणुका आल्यावर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. यापुढेही निवडणुका आल्यावर त्यांना आपल्या निर्णयात चुकांची जाणीव होत असल्याचं राव यांनी नमूद केलं आहे. यासोबतच या व्हिडिओ मध्ये थांबूयात. अधिक अपडेट साठी नक्की फॉलो करा अॅग्रोवन डिजिटलला.